थँक यू खूप हुशारा सांगितलं तरी पण ठीक आहे. किती मिनिटं गेले आपले 20 मिनिटं गेले राव. ओके ठीक आहे नो प्रॉब्लेम. सो टुडे वी आर डिस्कसिंग दिस थर्मोडायनॅमिक इक्विलिब्रियम स्टफ. सो टुडे वी आर गोइंग टू डिस्कस द थर्मोडायनॅमिक इक्विलिब्रियम स्टफ. So, so we have seen the definition of thermodynamics. Definition we have seen at the start of chapter. Then now we have discussed the definition of equilibrium. So equilibrium sounds something like balanced. Getting it? Equilibrium मध्ये काय कुठला शब्द महत्त्वाचा आहे तो की something like balanced. काहीतरी balanced आहे. Getting it? So काहीतरी balanced आहे. त्यावेळेस आपण काय म्हणतो की equilibrium मध्ये आहे. When we call something is in balanced state, then we call there is an equilibrium. त्यावेळेस आपण त्याला equilibrium म्हणत असतो. मग thermodynamic equilibrium कधी म्हणायचं? If the system has all these three quantities in balanced condition, then we call the system is in thermodynamic equilibrium. When we say all these three things are in balanced condition, then we can say the system is under thermodynamic equilibrium. Let us, we will now discuss in another words. When system exists in thermal equilibrium, chemical equilibrium, and mechanical equilibrium, then we say the system is under thermodynamic equilibrium. This is actual definition. So when the system exists in thermal equilibrium, chemical equilibrium, and mechanical equilibrium, then we say the system is under thermodynamic equilibrium. म्हणजे ह्या तिन्ही equilibrium ची addition केली की आपल्याला मिळते thermodynamic equilibrium. So thermodynamic equilibrium is equal to thermal equilibrium plus chemical equilibrium plus mechanical equilibrium. So these all three togetherly all called as thermodynamic equilibrium. Now let us, we will discuss what is mean by thermal equilibrium. So when there is no any heat transfer between system and surrounding, when there is no any heat transfer between system and surrounding, then the system is said to be in thermodynamic equilibrium, in thermal equilibrium. Baga kay mante definition, ja veles heat transfer nahiye kuthe nahiye heat transfer, no any heat transfer, kuthe nahiye heat transfer between system and surrounding. ज्यावेळेस सिस्टीम आणि सराउंडिंग यांच्यामध्ये हीट ट्रान्सफर नाहीये त्यावेळेस आपण म्हणतो सिस्टीम ही थर्मल इक्विलिब्रियम मध्ये आहे. म्हणजे काय? सिस्टीम मधून सराउंडिंग मध्ये सुद्धा हीट जायला नाही पाहिजे आणि सराउंडिंग मधून सिस्टीम मध्ये सुद्धा हीट यायला नाही पाहिजे. लक्षात आलं का? इथून पण बाहेर नाही जायला पाहिजे आणि बाहेरून पण आत नाही यायला पाहिजे. तर त्याला म्हणायचं द सिस्टम इज अंडर थर्मल इक्विलिब्रियम. सो नाउ कॅन यू गाईज टेल मी, आता तुम्ही मला सांगू शकताय का हे कधी शक्य आहे? आयसोलेटेड सिस्टम. व्हेरी करेक्ट. सो इफ सिस्टम इज आयसोलेटेड देन नायदर एनर्जी इज अलाउड टू गेट इन नॉर एनर्जी इज अलाउड टू लीव. मीन्स व्हेन सिस्टम इज आयसोलेटेड, then it is said to be under thermal equilibrium. Another requirement. First requirement is isolated. जर सिस्टीम आयसोलेट असेल तर हीट ट्रान्सफर होत नाही. दुसरी रिक्वायरमेंट हीट ट्रान्सफर थांबवण्यासाठी. मी इथे एक एक्झाम्पल दाखवलंय, कशासाठी दाखवलं असेल? वाय दिस एक्झाम्पल इज शोड, काय दिसतंय ह्या एक्झाम्पल मधून, काय वाटतंय हे काय असणार आहे? चहाचा कप आहे, बरोबर आहे का? हा, या चहाच्या कप मध्ये हे काय होतंय? केस पडतोय. नाही, काय होतंय?
हीट बाहर पड़ती है, चहाच्या कप मधून हीट बाहेर पडते. या चहाच्या कप मधून मात्र हीट बाहेर पडत नाहीये. का बरं पडत नसेल? गरमच नसेल. बरोबर. हा चहा गार झाला. चहा ज्यावेळेस गरम आहे त्यावेळेस हीट ट्रान्सफर होणार आहे. चहा जर गार झाला तर हीट ट्रान्सफर होणार नाही. याचा अर्थ याचं टेम्परेचर टी वन हे सराउंडिंगच्या टेम्परेचर पेक्षा सराउंडिंगच्या टी टू टेम्परेचर पेक्षा जास्त आहे. टी वन इज ग्रेटर दॅन टी टू. दॅट इज वाय द हीट इज गेटिंग ट्रान्सफर्ड फ्रॉम द सिस्टम टू द सराउंडिंग. Here in the second condition, what has happened? So here T2 has become equal to T1. Itha kay jhala? T2 has become equal to T1. Clear? So that is why the heat transfer has stopped. Heat transfer hote kadhi? Kiwa heat transfer kuthun kutha hote? Sanga bara? हे सगळ्यांना माहिती आहे. एव्हरी वन नोज दिस. सो इन विच डायरेक्शन हीट ट्रान्सफर, व्हॉट इज द हीट ट्रान्सफर? हायर टू लोअर. हायर टू लोअर, करेक्ट. हीट ऑलवेज ट्रान्सफर फ्रॉम हाय टेम्परेचर झोन टू लो टेम्परेचर झोन. गेटिंग इट? जास्त टेम्परेचर कडून कमी टेम्परेचर कडे हीट ट्रान्सफर होत असते. इथं जर दोन्हीचं टेम्परेचर सारखंच असेल, इथं जर दोन्हीचं टेम्परेचर सारखंच असेल तर हीट ट्रान्सफरचा प्रश्न येतो का? नाही येत. Then there will not be a heat transfer. Getting it? So this is how we will write here. So there are two ways to attain thermal equilibrium. Thermal equilibrium milavnyasathi don marga ahet. The first way is the system is isolated. And the second one is when the system and surrounding has the same temperature. Clear? Then these are the two conditions to achieve the thermal equilibrium. For thermal equilibrium these are the two conditions. Got it? Any problem with this? Hey, samajla ka thermal equilibrium kadhi aste? खाली पण तेच लिहिले. इन एट थर्मल इक्विलिब्रियम स्टेट द टेम्परेचर ऑफ सिस्टम डज नॉट चेंज विथ टाइम एंड हैज सेम वैल्यू एट ऑल पॉइंट्स ऑफ द सिस्टम. गेटिंग इट? द सेकंड कंडीशन मी इथे लिहिली होती बघा, आणि तीच मी तुम्हाला विचारत होतो. दिस इज पॉसिबल इफ द सिस्टम अँड सराउंडिंग आर एट सेम टेम्परेचर or the system is isolated. It is written here. These are the two requirements to attain thermal equilibrium. Understood this? Kalala ka? Yes, sir. Okay, now we'll go ahead with next part. Chemical equilibrium. So what is chemical equilibrium? Just see. What is chemical equilibrium? When there is no any unbalanced chemical force exist between system and surrounding or within the system, or there is no any transfer of matter from one part of system to other due to diffusion, then the system is said to exist in chemical equilibrium. Ata ya definition che don mahatvache parts ahet. मग सर कुठलं लिहायचं, कुठलं करायचं, काय करायचं? पहिली गोष्ट, सगळी डेफिनेशन पाठ करायची. Sagli, complete definition you should remember. Now let us will split the definition in two parts. The first part is up to this. When there is no any unbalanced chemical force exists between system and surrounding or within the system. So in case of thermal equilibrium, we have seen there is no any unbalanced temperature. थर्मल मध्ये आपण काय बघितलं? व्हेन देअर इज नो एनी अनबॅलन्स्ड टेम्परेचर. केमिकल इक्विलिब्रियम मध्ये आपण काय म्हणतोय? व्हेन देअर इज नो एनी अनबॅलन्स्ड केमिकल फोर्स. म्हणजे ही एक सिस्टीम आहे
आणि हे सराउंडिंग आहे बाकी सगळं, तर ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये अनबॅलन्स्ड केमिकल फोर्स नको आहे ह्या सिस्टम मध्ये आणि ह्या सराउंडिंग मध्ये अनबॅलन्स्ड केमिकल फोर्स नको आहे. मला सांगा जर इथं आणि इथं अनबॅलन्स्ड केमिकल फोर्स असेल तर काय होईल, व्हॉट विल हॅपन? काय होईल जर इथं आणि इथं अनबॅलन्स्ड केमिकल फोर्स असेल तर व्हॉट विल हॅपन? टेल मी, एनीवन प्लीज सांगा की राहू एवढा उघडे का? इक्विलिब्रियम नाही. इक्विलिब्रियम नाही पण होत काय जर अनबॅलन्स्ड केमिकल फोर्स असेल तर काय होत? होत काय? स्टेट चेंज. स्टेट चेंज नाही. जर दोन्ही मध्ये अनबॅलन्स्ड केमिकल फोर्स असेल तर केमिकल रिएक्शन होणार. किती सोपं आहे, रिएक्शन होणार ना. इफ देर इज अनबॅलन्स फोर्स केमिकल फोर्स बिटवीन सिस्टम अँड सराउंडिंग देन देर विल बी अ केमिकल रिएक्शन. सिंपल स्टफ. ठीक आहे, देन देर विल बी अ केमिकल रिएक्शन. अ सिंपल एक्झाम्पल आय विल टेल यू, व्हेरी सिंपल एक्झाम्पल. आपली आपले फटाकडे असतात, फटाके असतात, फटाके फटाके असत का? आता त्यातला एक बॉम्ब, फटाक्यातला बॉम्ब इथं एका प्लास्टिकच्या डब्याखाली मी ठेवला. फटाक्याचा एक बॉम्ब प्लास्टिकच्या डब्याखाली मी ठेवला, ठीक आहे. त्याची वात मी डब्याच्या थोडीशी बाहेर काढली. ओके, आता काय केलं, मी सराउंडिंग मध्ये, मी सराउंडिंग मध्ये ही झाली सिस्टीम प्लास्टिकचा डबा. त्या प्लास्टिकच्या डब्याखाली सुतळी बॉम्ब ठेवलाय, मोठा बॉम्ब ठेवलाय. आता मी काय करतो, आता मी इथं स्पार्क प्रोड्यूस करतो आणि मी याला इग्नाइट करतो. म्हणजे मी काय केलं, अनबॅलन्स तयार केला. कुणामध्ये अनबॅलन्स तयार केला? याच्यामध्ये जे केमिकल आहे ते केमिकल आणि ही हीट, हा अनबॅलन्स आहे. गेटिंग इट? हे केमिकल, ह्या बॉम्ब मध्ये असलेलं केमिकल आणि इथं मी जनरेट केलेला स्पार्क, हे झालं अनबॅलन्स. काय होईल 2 सेकंदानंतर, ह्या अनबॅलन्स मुळे काय होईल? सांगा की किती सोपं आहे, हे तर प्रॅक्टिकली यू हॅव युटिलाइज्ड इट. काय होईल, ह्याचा स्फोट होईल, इट विल ब्लास्ट. गेटिंग इट? म्हणजे इथं काय तयार, इथं काय झाली, केमिकल रिएक्शन झाली. बरोबर आहे की नाही? जर आपण इथं अनबॅलन्स तयार केला तर ह्याच्यात केमिकल रिएक्शन होणार ना. गेटिंग इट? केमिकल रिएक्शन होणार आणि सिस्टम दुसरीकडे कुठेतरी जाऊन पडणार. सिंपल. म्हणजे ज्या वेळेस दोन्ही मध्ये अनबॅलन्स असतो, व्हेन देअर विल गेट अनबॅलन्स बिटवीन सिस्टम अँड सराउंडिंग, देन वी विल हॅव अ केमिकल रिएक्शन. गेटिंग इट? दोन कंडिशन आहेत केमिकल रिएक्शन, केमिकल इक्विलिब्रियम रिएक्शनच्या बाबतीतल्या. रिएक्शनच्या बाबतीतल्या दोन कंडिशन कुठल्या? देअर शुड बी नो अनबॅलन्स्ड केमिकल फोर्स बिटवीन सिस्टम अँड सराउंडिंग अँड ऑल्सो विद इन द सिस्टम. सिस्टीमच्या आतमध्ये देखील केमिकल अनबॅलन्स नको आहे. सिस्टीमच्या आतमध्ये देखील केमिकल बॅलन्सच पाहिजे. ठीक आहे, व्हेन देर इज नो एनी अनबॅलन्स्ड केमिकल फोर्स एक्झिस्ट बिटवीन सिस्टीम अँड सराउंडिंग अँड विद इन द सिस्टीम, देन वी से द सिस्टम इज अंडर केमिकल इक्विलिब्रियम. दिस इज रिलेटेड टू द रिएक्शन. द सेकंड इज रिलेटेड टू दिस मास ट्रान्सफर प्रोसेस. There is no transfer of matter from one part of system to other. सिस्टीमच्या एका पार्ट पासून सिस्टीमच्या दुसऱ्या पार्ट पर्यंत किंवा सिस्टीमच्या बाहेर मास ट्रान्सफर नको आहे. पण कुठल्या प्रोसेसनं? डिफ्युजन.
mass diffusion, then the system is exist in chemical equilibrium. Sir, mass diffusion से example सांगा. Mass diffusion से example आपला कापूर. आपला काय म्हणतात तो इंग्लिश मध्ये? आपण घरात लेवर जातो तो कॅम्फर. कॅम्फर इज केमिकल इंग्लिश नेम. इट्स केमिकल नेम, डज एनीवन नो? आय डोंट नो. त्याचं केमिकल नाव मला पण माहित नाही. जाऊ द्या. ओके सर, तो जो कापूर आहे तो कापूर जर आपण हवेत ठेवला तर काय होतं? उडून जातो. उडून जातो है ना. त्याला पण आपल्या केमिस्ट्री मध्ये एक काहीतरी नाव होतं त्या प्रोसेसला. ऑक्सिडेशन. ऑक्सिडेशन नाही, सब्लिगेशन. सब्लिमेशन. वेरी करेक्ट. त्याला सब्लिमेशन म्हणतात. सब्लिमेशन इज नथिंग बट अ पार्ट ऑफ मास डिफ्युजन. सब्लिमेशन इज अ पार्ट ऑफ मास डिफ्युजन. म्हणजे तुमच्या सिस्टीम मध्ये तशीही कुठली गोष्ट नको आहे लाइक मास डिफ्युजन, देन वी से द सिस्टम इज अंडर केमिकल इक्विलिब्रियम. नाउ इफ समवन विल आस्क यू टू राइट द डेफिनेशन ऑफ केमिकल इक्विलिब्रियम, देन दिस मच डेफिनेशन इज सफिशियंट. If someone will ask you the definition of chemical equilibrium, then this much definition is sufficient, more than sufficient. But if MCQ comes, then in that MCQ, this term also can appear. The requirement of chemical equilibrium. No unbalanced force within the system. No unbalanced force between system and surrounding. And third one, no process like mass diffusion. These are the three requirements for a system to be in chemical equilibrium. So if someone will ask you, agar jar asach konatari vicharat asel tar pahila fakta sangaycha, fakta pahila sangaycha, ani jar mcq madhe kadhi vicharla gela tar tyacha sathi he lakshat thevaycha. Okay, this is extra part which you don't need to remember actually, but you remember for MCQ purposes. MCQ साठी म्हणून हे लक्षात ठेवा. Next condition of being in chemical equilibrium, there should not be mass diffusion also. तीन condition आपण बघितल्या. No unbalanced chemical force within system. No unbalanced force between system and surrounding. And third one, no process like mass diffusion. Then we call the system as under केमिकल इक्विलिब्रियम. ओके ठीक है. नाउ लेट अस वी विल गो अहेड विद द थर्ड टाइप, दैट इज मैकेनिकल इक्विलिब्रियम. हाँ, सो बाय ड्राइंग यू माइट हैव अंडरस्टूड दिस इज मैकेनिकल इक्विलिब्रियम. काय आहे हा? तराजू आहे. तर आपण ह्याला सिस्टम म्हटलं, ह्याला सराउंडिंग म्हटलं. देर इज नो एनी अनबॅलन्स्ड फोर्स बिटवीन सिस्टम अँड सराउंडिंग, देन वी से द सिस्टम इज अंडर मेकॅनिकल इक्विलिब्रियम. व्हेरी सिंपल. व्हेन देर इज नो एनी अनबॅलन्स्ड फोर्स एक्झिस्ट बिटवीन सिस्टम, विद इन द सिस्टम अँड बिटवीन सिस्टम अँड सराउंडिंग, देन वी से द सिस्टम एक्झिस्ट इन अ मेकॅनिकल इक्विलिब्रियम. Okay, this is very very simple. When there is no any unbalanced force exist, kuta kuta hai, don thikani unbalanced force nako hai, within the system, system cha aat madhe pan nako hai, and between system and surrounding, system ani surrounding yancha madhe dekhil nako hai, tyavelis apan kay mhanto, the system is under mechanical equilibrium. And see, this force is closely related to the pressure. Force he closely related to pressure. Manje force jaast hai mhanle ki pressure jaast hai, pressure jaast hai mhanle ki force jaast hai. Getting it? These things are closely related. So that is why it is written here, the pressure in the system is same at all points and does not change with respect to time. Isliye na panenta kay unbalanced force within system. Unbalanced force within system means the pressure in the system is same at all points. Getting it? So this is what the definition of mechanical equilibrium. And in turn, the total definition of thermodynamic equilibrium comes like
याच्यावरून आता काय जायचं परत टोटल डेफिनेशन ऑफ थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम. ए सिस्टम इज इन थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम इफ द टेम्परेचर अँड प्रेशर ऍट ऑल पॉइंट्स आर सेम, देअर शुड बी नो व्हेलॉसिटी ग्रेडियंट, द केमिकल इक्विलिब्रियम इज ऑल्सो नेसेसरी. आता हे डेफिनेशन थोडीशी अवघड वाटते. क्रिटिकल ही बुक मधली डेफिनेशन, बुकिश डेफिनेशन. मग ह्याला आपण सोपं कसं लिहू शकतो? इन सिम्पल मॅनर यू कॅन राईट इट लाईक असं लिहिलं तरी ऍब्सोल्युटली नो प्रॉब्लेम. इफ द सिस्टम इज इन if the system is in mechanical, thermal and chemical equilibrium, then the system is said to be in thermodynamic equilibrium. एवढी डेफिनेशन लिहायची आणि त्याच्या खाली ह्या सगळ्या डेफिनेशन लिहायच्या. त्याच्या खाली थर्मल डेफिनेशन ची डेफिनेशन लिहायची, केमिकल इक्विलिब्रियम ची डेफिनेशन लिहायची, मेकॅनिकल इक्विलिब्रियम ची डेफिनेशन लिहायची. कुणाच्या अंडर? ह्या एका डेफिनेशनच्या अंडर. ओके, अँड देन यू विल हॅव it complete terminology as a thermodynamic equilibrium. Got this? Clear with this? Super. Yes sir. चार डेफिनेशन्स फक्त लक्षात ठेवायचे, तेवढे चार डेफिनेशन्स आहेत आणि चारही एमसीक्यू साठी महत्वाचे आहेत, बाकी काही सुद्धा नाही याच्यामध्ये. Now let us we will go ahead with next definition. As you might be knowing this definition, tell me, have you heard this property? Aikla ka ha shabd kadhi ho? Yes sir. Yes. कुठं ऐकलंय सांगा बरं जरा. इफ यू कॅन प्रॉपर्टी वजेची किती प्रॉपर्टी आहे हो? ऐकलाय का शब्द? वजनची किती प्रॉपर्टी आहे? अंबानींची प्रॉपर्टी किती आहे? हे तेच आहे का? व्हॉट एव्हर द प्रॉपर्टी टर्म वी आर गोइंग टू डिफाइन, इज इट सेम विथ अंबानी प्रॉपर्टी? नो सर. No, it is different? Yes. बर आता मला सांगा. जाओ आपण let us we will focus on Ambani's property. You know, एक someone not will go by name, we are recording. Someone will go and tell Ambani, sir, Ambani sir, Mahajan is taking your example in wrong way. So we will not take his name. X person's property. Let us say X person's property is he has 10 BMWs. He owns 15 bungalows, 10 farmhouses, 100 acres of land. Now tell me, how is X person rich? Very correct. Rich. Then we can say, how is X person? So X person is rich. X person is rich, we can say, no problem. Y person, he is struggling
for the food, struggling for the daily food requirements. Why person is struggling for daily food requirements? Then what you will call why person as? Poor. Poor person. Poor. Getting it? Then let us say Z person. Z person. 85 kg weight. Can run 25 kilometer in a single stroke. Can swim for continuously 2 hours. So what you will call this person? Healthy. Healthy. Very correct. Anna? A person can't live without tablets, suffering from sugar, blood pressure issues. So what you will call this person? Unhealthy. Unhealthy. Getting it? So here, काय चाललंय सर, काय थर्मोडायनेमिक्स कुठं, हे कुठं, काय संबंध आहे? तुम्ही UHV शिकवताय का? काय करताय तुम्ही? हे शिकलाय ना तुम्ही? काय होत UHV मध्ये? काय असतंय? SS DD परत काय? SS शिकला नाही? काहीतरी असलं होतं ना? काय असतं SSDD? आय विल गेट इन टू UHV समथिंग. सधन संपन्न दुखी दरिद्री है ना. सधन संपन्न सुखी समृद्धी. बरोबर आहे का? असलंच काहीतरी आहे ना. ठीक आहे, लेट अस विल नॉट गो टू दॅट साइड. लेट अस वी विल फोकस ऑन दिस पार्ट. सो व्हाट इज दिस? दिस 10 BMWs, 15 bungalows, 10 farm houses, 100 acres of land, you know? Then struggling for daily food, 85 kg weight, can run 25 kilometer, can swim for continuously 2 hours, can't live without tablets, suffering from sugar, blood pressure. So what these are? These are the properties. These are the properties of system. System X, system Y, system Z, system A. These are the properties of this system. These are the properties of system. Defining exact condition. This is exact condition. Exact condition. Getting it? So these are the properties of a system which are required to define the exact condition. त्याची exact condition define करण्यासाठी या properties वापरल्या गेल्या. आल्या का लक्षात या properties? कळलं का थोडं बहुत? Yes, sir. Okay, so now let us, we will go ahead further. So this person is rich, hai na? This person is rich, hai na? So but suddenly what happened? But achanakas kay zala? Suddenly what happened? Some scam has happened. Kay tari scam zala, hai na? Like it happened in case of Vazhe. And what happened? He is having all these things, but suddenly one case launched and his entire property is sealed. त्याची सगळी प्रॉपर्टी सपोज सील झाली, त्याची सगळी प्रॉपर्टी गव्हर्नमेंटने जप्त करून घेतली काहीतरी कारणानुसार, तर तो एक्स पर्सन काय होईल? आफ्टर सम रिएक्शन व्हाट विल हॅपन? ही बिकेम पुअर.
काहीतरी रिएक्शन झाली आणि तो गरीब झाला म्हणजे ही कंडिशन कायमस्वरूपी होती का? नो नव्हती. ही कंडिशन कायमस्वरूपी नव्हती, तर ही कंडिशन होती ऍट ए पर्टिक्युलर इन्स्टंट. ऍट ए पर्टिक्युलर इन्स्टंट. म्हणून आपण प्रॉपर्टीची डेफिनेशन आता कशी लिहिणार आहे बघा. लेट अस वी विल ट्राय टू कंस्ट्रक्ट दी डेफिनेशन ऑफ प्रॉपर्टी. इट इज दी कॅरेक्टरिस्टिक ऑफ वर्किंग सबस्टन्स. सर सिस्टीम म्हणता म्हणता वर्किंग सबस्टन्स कुठून आला? तर सिस्टीम इज कंपोज्ड ऑफ वर्किंग सबस्टन्स. आपण सिस्टीमचं टेम्परेचर मोजतो म्हणजे कोणाचं टेम्परेचर मोजतो? म्हणजे आपण टेम्परेचर मोजतो वर्किंग सबस्टन्स. सिस्टीमचं प्रेशर मोजतो म्हणजे प्रेशर कोणाचं मोजतो? आपण वर्किंग सबस्टन्सचं प्रेशर मोजतो. वॉल्यूम मोजतो सिस्टीमचं म्हणजे आपण वर्किंग सबस्टन्स वॉल्यूम मोजतो. सो दिस इज व्हॉट इट इज द कॅरेक्टरिस्टिक ऑफ वर्किंग सबस्टन्स विच डिफाइन्स द एक्झॅक्ट कंडिशन ऑफ सिस्टम. सिस्टीमची एक्झॅक्ट कंडिशन सांगतं ऍट ए पर्टिक्युलर इन्स्टंट. At a particular instant, eka particular instant la working substance chi condition jo define karto tyala matla jata property. Okay, so this is a very simple term, the characteristic of working substance. Okay, the property is characteristic of any working substance, any characteristic. So now there are two types of properties. Which are the two types? Come on, sanga jale tumhala. You have studied it. There are two types of properties, extensive property. Number two, intensive property. So what is extensive property? Depends upon amount of substance. Correct. The property of a system of amount present in a system which depends on the quantum of matter present in the system is called as extensive. जी प्रॉपर्टी ही सिस्टीम मध्ये असलेल्या क्वांटम ऑफ मॅटर, सिस्टीम मध्ये असलेल्या मॅटर वर डिपेंड आहे. क्वांटम मीन्स भाग. गेटिंग इट? क्वांटम मीन्स भाग म्हणा किंवा अमाऊंट म्हणा. सो जो सिस्टीम मध्ये मॅटर आहे त्या मॅटर वरती, त्या मॅटरच्या मास वरती, त्या मॅटरच्या व्हॉल्यूम वरती जर ती प्रॉपर्टी डिपेंड असेल तर त्या प्रॉपर्टीला म्हणायचं एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. द प्रॉपर्टी ऑफ अ सिस्टम विच डिपेंड्स ऑन क्वांटम ऑफ मॅटर प्रेझेंट इन द सिस्टम इज कॉल्ड ऍज एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. आणि त्याचे एक्झाम्पल्स आताच सांगितले, एक्झाम्पल्स मास volume. Okay, mass and volume, these are the two examples of extensive property. Now let us, we will discuss the intensive property. So what is intensive property? Which does not depend on amount of matter present in it. Correct.
विच डिपेंड शे जागी काय लिहायचं फक्त इथं आपल्याला डज नॉट डिपेंड किंवा इनडिपेंडंट ऑन द क्वांटम ऑफ मॅटर प्रेझेंट इन द सिस्टम इज कॉल्ड ऍज इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. लक्षात कसं ठेवायचं? फार सोपं आहे. इन इन इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी इंडिपेंडंट. Intensive property independent of mass. That is how extensive is dependent on mass. So intensive properties examples are pressure, density, temperature, density. Ah, very correct. Density. So all these are the intensive property examples. Okay, so you have already studied this. What is extensive property? And its example. What is intensive property and its example? Okay, so now we have seen that also. Okay, so we have covered the two definitions here, three definitions here. First definition is of property, then second definition is of intensive property, third definition is of extensive property. So this part we have covered today. Okay, so now it is getting 10:45, so we will stop here for today. So if any doubt, any concern you have, you can ask. No issue, no problem. Okay, then we will stop here. Thank you.